बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कोकणात पुन्हा एकदा शिंदेंनी ठाकरेंना धक्का दिलाय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय कदम यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना नेते रामदास कदम, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, अशोक पाटील, माजी आमदार राजन साळवी आदी यावेळी उपस्थित होते. शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये व कोकणचे नेते, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, महसूल मंत्री, गृहमंत्री योगीदादा कदम आणि जिल्ह्यातले असंख्य पदाधिकारी यांच्या समवेत आज मुंबईमध्ये माझा पक्षप्रवेश होत असताना आज ज्या लोकांमध्ये आमच्या दोघांच्या मधला संघर्षाच्या ह्याच्यामध्ये काही लोकांच्या विकासावरती परिणाम झाला, काही लोकांच्यामध्ये आपापसात भांडणं त्याच्यामध्ये तयार झाली आणि हे होत असताना आम्ही थोडा विचार केला. विकासाच्या दृष्टीनं जे एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये जी विकासाची कामं केली, आज जे कामं करत असताना जे मोठे मोठे प्रकल्प असतील, मोठ्या ज्या काही योजना विकासाच्या दृष्टीने आणायच्या असतील, तर एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व की ज्यांनी विधानसभा नगरसेवकापासून त्या ठिकाणी काम केलेलं नेतृत्व, की ज्याला जाण आहे की आपल्याकडे आपला आमदार आहे की त्याला विकासाला त्याच्या मतदारसंघामध्ये निधी दिला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण पण थोडे आपले तंटे भांडणं बाजूला ठेवून आपण पण ह्या काळामध्ये आपण एकामेकाला मदत केली तर मला काय मिळेल ह्याच्यापेक्षा माझे कार्यकर्ते आणि माझा मतदारसंघ कसा चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल हा दृष्टिकोन नजरेसमोर धरून मी आज त्या ठिकाणी पक्षप्रवेश केला. पूर्वी रामदासभाई आणि आम्ही 90पासून मी आणि रामदासभाई एकदम जवळून काम केलेलं आहे. आज जवळजवळ आमच्या घरच्यासारखे ते 5 भाऊ तर मी 6वा भाऊ तिथे असं म्हणून त्या ठिकाणी काम करायचो. आणि म्हणून एका पुढच्या पिढीमध्ये चांगलं काम योगीदादांकडे होत असताना आमचंही त्याच्यामध्ये वाद करण्यापेक्षा सहकार्य राहील आणि मतदारसंघ तंटामुक्त राहील. आणि पुढे कधी विधानसभा जेव्हा निवडणूक आहे तेव्हा दापोली मतदारसंघ संपूर्ण राज्यामध्ये 1 नंबरला मतदारसंघ त्या ठिकाणी राहील. अशा पद्धतीनं काम पुढे होईल. विधानसभा नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही सगळ्यांनी विचाराने एका हाताने एका विचाराने काम केलं तेव्हा आम्हाला निश्चित खात्री आहे की आमच्या डोक्यात अशी मस्ती नाही की आपण काय ते झालं. आम्ही ग्रासरूटचे खालच्या तळागाळात काम करणारे कार्यकर्ता आहे आणि म्हणून हे त्याचा उपयोग पक्षा संघटनेला होईल आणि त्याचा उपयोग पक्षाच्या दृष्टीने योगेशदादा राज्यामध्ये मंत्री आहेत, नामदार म्हणून त्यांना सगळीकडे आता ज्या आमच्या भांडणामध्ये त्यांचं लक्ष कधी आठवड्यात 3 वेळा 2 वेळा सतत या ठिकाणी यायला लागत होतं. आता बऱ्यापैकी आम्ही त्यांना आराम देऊ आणि पक्ष संघटना आणि राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं अधिक सगळीकडे फिरून त्याच्यावर काम करतात. एवढा चांगला सुरक्षित मतदारसंघ कोकणातला कुठला नाही, एवढा मतदारसंघ योगेशदादांचा त्या ठिकाणी झाला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये हे सगळं करत असताना कधी कधी जे विरोध असतो ते विरोधकांनी पण कधीतरी असं होत असताना थोडंसं असं समजून घेतलं तर अशा पद्धतीनं निर्णय जर केला तर त्या मतदारसंघामध्ये अधिक चांगलं काहीतरी घडेल असं मला वाटतंय. मी पुढच्या काळामध्ये योगेशदादा आम्ही सगळे एका विचाराने चांगलं काम करू आणि रामदासभाईंना आता तर एकदम फार वेगळ्या मूडमध्ये आहेत, त्यांनासुद्धा आता संधी मिळेल. कारण निवडणुकीच्या काळामध्ये सतत थांबायचे आणि ते थांबून मग त्याच्यामध्ये लोकांच्यामध्ये भाईंच्या सतत त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये वेळ द्यायला लागत होता. आता भाई मोकळे झाले, दादा मोकळे झाले, आता भाऊ आहे तिकडे अण्णा आमच्या जोडीले आहेत. दादा भाऊ अण्णा भाई सगळे एक झालेले आहेत. एकीचा फायदा निश्चित मतदारसंघाला होईल. 1987 साली विभाग प्रमुख होतो, नंतर जिल्हा परिषदला 3-3, 4-4 मतदारसंघात निवडून आलो, नंतर विधानसभेचा आमदार झालो. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात मला मी जिल्हा प्रमुख होतो. संघटनेचं काम करतच आम्ही त्याच्यामध्ये शिवसेना वाढवली आहे. आता रामदासभाईंच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, योगेशदादांच्या माध्यमातून जी जबाबदारी उपनेतेपदाची मिळाली निश्चित तिथे शिवसेना वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जातात. आणि मुळात रामदासभाईंसोबत काम केलं आणि आज त्यांना शिवसेनेमध्ये त्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत करत असताना मनामध्ये नक्कीच आनंद आहे, समाधान आहे की दापोली मतदारसंघामधील शेवटी पक्ष वेगळे असले की संघर्ष होतो, संघर्षात संपला आणि विकास कामं आता अधिक गतीने होतील. गावागावामध्ये विकासाची आमची बांधिलकी आम्ही बांधून भविष्यामध्ये आम्ही आमची वाटचाल करू. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज पक्षप्रवेश पार पडला. सन्माननीय रामदासभाईंच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील, सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश पार पडला. आणि दापोली मतदारसंघामध्ये तमाम जनतेला दोघेही आश्वासित करू इच्छितो
की आमची बांधिलकी आम्ही विकास कामांची ठेवू. आपल्या गावामध्ये असलेली विकास कामं ही अजून जास्त जोमाने कशी होती याकडे मी लक्ष देऊ. एकंदरीत पुन्हा एकदा आज त्यांनी जो निर्णय घेतला आहे, शेवटी असे निर्णय घेतले काय सोपं नसतं, परंतु शेवटी दापोली मतदारसंघाची जेव्हा मागील निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांनी देखील जवळपास 80,000 मतं घेतली आणि ते नाकारून चालणार नाही. त्यांचा देखील दांडगा असलेला जनसंपर्क त्यांची ताकद आहे. ही ताकद आता शिवसेनेसोबत जोडली गेलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.